आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीत भरलेल्या मिरच्या। ह्या मिरच्या प्रथम मी धुवून घेतलेल्या आहेत। आता ह्याला मधून आपण चिरा मारणार आहोत। प्रथम मीठ, हळद आणि हिंग ह्या मिरच्यांना लावून घ्यायचं आहे। त्यासाठी मी हे प्रथम सगळं एकत्र मिक्स करते। आतून आणि बाहेरून लावून घ्यायचे, त्यामुळे मिरच्यांना थोडी चव येते। आता हिंग मीठ लावून झालेलं आहे। असंच जरा 5 मिनिटं त्याला लागून द्यायचं मिरच्यांना। मालवणी पद्धतीमध्ये मिरच्या भरल्या जातात, त्याच्यामध्ये खोबऱ्याचा वापर केला जातो। त्यामुळे मी 1 कवड खोबरं घेतलेलं आहे, 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे। आता आपण खोबरं किसून घेऊया।
कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. थोडंसं किंचित पाव चमचा मीठ टाकते. मी पहिलं मिरच्यांना मीठ लावलं होतं त्यामुळे थोडं कमी मीठ टाकते. हळद टाकते. थोडं हिंग टाकते. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे. आता हे मिश्रण मी मिरचीमध्ये भरायला घेते. अशा प्रकारे आपल्या हिरव्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता ते आपण फ्राय करायचे आहेत. प्रथम तवा गरम करायचा आणि त्याच्यामध्ये तेल टाकते 1 चमचा. आता हे मिरच्या एक एक करून टाकायचे आहेत.
अशा पद्धतीने आपल्या मिरच्या फ्राय करून झाल्या आहेत.